नमस्कार, मी भार्गव गोस्वामी. आपण पाहत आहात तळोदा वृत्तांकन न्यूज. चला तर मग पाहूया आजच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या. सातपुड्याच्या कुशीत बहरली हेल्टो. उन्हाळ्यातील आरोग्याचा राजा ठरतोय आदिवासींचा लाडका रानमेवा. वृत्तसंकलन उपसंपादक रवींद्र वळवी, तळोदा वृत्तांकन न्यूज नेटवर्क, मोलगी. नमस्कार. निसर्गाच्या अफाट देणगीने नटलेल्या सातपुड्याच्या दऱ्याखोऱ्यात सध्या एका खास रानभाजीचा बहर पाहायला मिळत आहे. आदिवासी बांधवांच्या बोलीभाषेत हेल्टो आणि सर्वसामान्यांच्या भाषेत भोकर म्हणून ओळखली जाणारी ही रानभाजी सध्या खवयांचे आणि आरोग्यप्रेमींचे लक्ष वेधून घेत आहे. कडक उन्हाळ्याच्या दिवसात सातपुड्यातील आदिवासींसाठी हेल्टो केवळ एक भाजी नसून निसर्गाचे दिलेले एक आरोग्यदायी वरदान ठरत आहे. फेब्रुवारीच्या उत्तरार्धापासून ते एप्रिल महिन्यापर्यंत सातपुड्याच्या परिसरात हेल्टोची झाडे मोहराने बहरलेली असतात. ही भाजी केवळ चवीला चविष्ट नाही तर आयुर्वेदाच्या दृष्टीनेही अत्यंत गुणकारी आहे. उन्हाळ्यातील उष्णतेमुळे होणारे पित्ताचे विकार कमी करण्यासाठी हेल्टो अत्यंत प्रभावी आहे. या भाजीच्या नियमित सेवनाने सांधेदुखीच्या त्रासात आराम मिळतो असा स्थानिक आदिवासींचा अनुभव आहे. निसर्गतःच रानभाजी असल्याने ती शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करते. जखमा लवकर भरून काढण्याचे गुणधर्म यात असल्याचे सांगितले जाते. सातपुड्यातील महिला या भाजीला अतिशय कौशल्याने बनवतात. दूध किंवा तेलाची फोडणी देऊन केलेली हेल्टोची भाजी ही तिथली खासियत आहे. मोहराच्या कोवळ्या पानांपासून बनवलेली ही भाजी आरोग्यासोबतच जिभेचेही चोचले पुरवते. ही भाजी सर्वत्र सहज उपलब्ध नसल्याने बाजारात तिला मोठी मागणी असते. दुर्मिळतेमुळे स्थानिक बाजारपेठेत या रानभाजीला 150 ते 200 रुपये प्रति किलो असा दर मिळत आहे. यातून आदिवासी महिलांना उन्हाळ्याच्या दिवसात रोजगाराची एक छोटी पण हक्काची संधी उपलब्ध होत आहे. सातपुड्याच्या दुर्गम भागातील ही रानभाजी आज केवळ आदिवासींची गरज न राहता आरोग्याबाबत जागरूक असलेल्या शहरी खवयांच्या ताटातही पोहोचू लागली आहे. निसर्गाचे हे लेणे जपण्याचे आव्हान आता सर्वांसमोर आहे. अशा प्रकारच्या रानभाज्यांचे संवर्धन करणे काळाची गरज आहे, जेणेकरून भविष्यातही या औषधी वनस्पतींचा लाभ सर्वांना मिळत राहील. आजसाठी एवढेच. अशा सर्व बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.